तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करतोय म्हटल्यावर सिद्ध व्हायला तर वेळ लागणारच ना, आणि एकदा सिद्ध झाल्यावर प्रसिद्ध तर 100% होणारच ना। रुबाब हायले पॉवरफुल, रुबाब हायले पॉवरफुल। जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल। बघू शकता मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे, कारण मित्रांनो जो आहे आजचा व्हिडिओ आपण केलेला आहे ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगवरती। आणि मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की आपल्या चॅनलवरती एक ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगची एक सिरीज सुरू आहे, आणि मित्रांनो या सिरीजमधले आपण व्हिडिओचे 5 पार्ट आपण इथं अपलोड केलेले आहेत। ते जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार। ते व्हिडिओसुद्धा एकदम जबरदस्त आणि फुल कडक झालेले होते, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। आणि आजचा व्हिडिओसुद्धा एकदम जबरदस्त झालेला आहे, त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा। आणि मित्रांनो तुम्हाला जर असा व्हिडिओ बनवायचा असेल तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता। त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघा। आणि मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे फ्री असते, त्यासाठी आपल्या चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो आपल्या मटेरियलला कुठल्याच प्रकारचे पासवर्ड नसते, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा। आणि तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये किंवा व्हिडिओ एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो, त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया। चलिए शुरू करते हैं। मित्रांनो असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे, ते ॲप अलाइट मोशन। मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही। हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल। जॉईन झाल्यानंतर मी तिथे एक मेसेज पिन केलेला आहे, त्या मेसेजवर जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला अलाइट मोशन डाउनलोड लिंक मिळून जाणार, आणि तिथे मी सर्व ॲपचे मॉडिफायर दिलेले आहे। ते सर्व ॲपचे मॉडिफायर तुम्ही तिथून इझिली डाउनलोड करू शकता। तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक आहे MC मराठी ॲटिट्यूड बिटमार्क आणि एक आहे MC मराठी ॲटिट्यूड शेकीबेक। हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे। जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल, तर सिम्पल प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, ऑडिओवरती जायचं, व्ह्यूअल करायचं, आणि मित्रांनो मी तुम्हाला एक ॲटिट्यूडचा ऑडिओ दिलेला आहे तो सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा। ऑडिओ ॲड झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता जी लेअर आहे, आता आलाचा तर सबस्क्राईब नक्की करा। तर सिम्पली या लेअरवरती क्लिक करायचं आणि या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डिलीट करून टाकायची। एवढं झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं, व्ह्यूअल करायचं, आणि मित्रांनो मी तुम्हाला आपल्या मटेरियलसोबत एक टायगरची इमेज दिलेली आहे, त्या टायगरची इमेज सिम्पली ते घेऊन घ्यायची आहे। इमेज घेतल्यानंतर मित्रांनो या 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि इमेजला फिल स्क्रीन करून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आणि इमेजला काय अशा प्रकारे ते सरकून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर मित्रांनो 3rd नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि इमेजला थोडं काही अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर मित्रांनो 5 सेकंडचा बीट आहे याच्यावरती येऊन जायचं आहे। याच्यावरती आल्यानंतर सिम्पल तुम्हाला इथे टच करायचं आहे। इथे टच केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपली इमेज आहे ते 5 सेकंडच्या बीटपर्यंत येऊन जाणार। एवढं झाल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपिसिटीवरती क्लिक करायचं आहे आणि याची ऑपिसिटी एकदम कमी करून टाकायची आहे। तर बघू शकता मी याची ऑपिसिटी इथे 30 ठेवून देतो। एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे। पहिल्या बीटपर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, आणि मित्रांनो मी तुम्हाला काय डायलॉग टेक्स्ट दिले आहेत ते डायलॉग टेक्स्ट सिम्पली स्टेप बाय स्टेप इथे ॲड करून घ्यायचे। तर बघू शकता मी ते डायलॉग टेक्स्ट ॲड करून घेतो। डायलॉग टेक्स्ट ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आणि या डायलॉग टेक्स्टला काही अशा प्रकारचं सेंटरला सेट करून घ्यायचं। सेंटरला सेट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, आणि ही जी लाईन आहे ही लाईन तुम्हाला एकदम -4मध्ये ठेवून द्यायची आहे। तर बघू शकता याला आपण -4मध्ये इथं ठेवून देऊया। एवढं झाल्यानंतर तुम्हाला आहे नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जायचं आहे। नेक्स्ट बीटपर्यंत आल्यानंतर बघू शकता मित्रांनो जे आपली इमेज आहे डायलॉग टेक्स्ट होतं ते पूर्ण बीटपर्यंत आलेलं नाही, तर सिम्पल तुम्हाला ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपलं डायलॉग टेक्स्ट आहे ते पूर्ण बीटपर्यंत येऊन जाणार। एवढं झाल्यानंतर अशाच प्रकारे तुम्हाला सर्व डायलॉग इथे ॲड करायचे आहे। तर मी या सर्व डायलॉग इथे ॲड करून घेतो। बघू शकता मित्रांनो आपण सर्व डायलॉग टेक्स्ट ते ॲड केलेले आहेत, पण मित्रांनो बघू शकता जी आपली टायगरची इमेज आहे ते
पूर्ण डायलॉग टेक्स्टपर्यंत दिसत नाही आहे. तर बघू शकता मित्रांनो आपली इथे थोडीशी मिस्टेक झालेली आहे. तर सिम्पली मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, जो 8.19 सेकंडचा बीट आहे याच्यावरती येऊन जायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला इथे टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे टायगरची इमेज आहे ती पूर्ण आपल्या बीटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा जो 8.19 सेकंडचा बीट होता याच्यावरती येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं, व्हिज्युअल करायचं आहे आणि तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली इथे घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मी डेमोसाठी इथं सोपान भाऊची इमेज इथे घेऊन घेतो. इमेज घेतल्यानंतर या इमेजला पूर्ण व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ॲरोच्या सहाय्याने 11.9च्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जे आपले इमेजचे 2 पार्ट होऊन जाणार. तर बघू शकता मित्रांनो जो लेफ्ट साईडचा जो पार्ट आहे या पार्टवरती क्लिक करायचा आहे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती क्लिक करायचा आहे, कलरवरती जाऊन याला या 4 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथं ब्लॅक अँड व्हाईट झालेला आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा जो 8.19 सेकंडचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्हिज्युअल करायचं आहे आणि आपल्या मटेरियलसोबत मी तुम्हाला एक शॅडो इफेक्ट दिलेली आहे. ते शॅडो इफेक्ट सिम्पली ते ॲड करून घ्यायची आहे. शॅडो इफेक्ट ॲड झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि या शॅडो इफेक्टला थोडं मोठं करून घ्यायचं आहे. मोठं केल्यानंतर तुम्ही काय अशा प्रकारे याला एकदम सेट करू शकता. एवढं झाल्यानंतर पुन्हा लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पुन्हा जो आपला 8.19 सेकंडचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं, व्हिज्युअल करायचं आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला हॅशटॅग एडिटर नावाने एक PNG दिलेली आहे. हे PNG इथे सिम्पली ॲड करून घ्यायचे आहे. हे PNG इथे ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि काही अशा प्रकारे याला इथं खाली सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर तुम्ही 3rd नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला थोडं मोठं सुद्धा करू शकता. तर बघू शकता मी याला थोडं मोठं करून घेतो. एवढं झाल्यानंतर पुन्हा टेक्स्ट PNGवरती क्लिक करा आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा या एरोच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि 11.9 सेकंडच्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर सिम्पली याला पण काही अशा प्रकारे इथं ट्रिप करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो लेफ्ट साईडचा पार्ट होता या पार्टवरती क्लिक करायचा आहे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती जायचं आहे, कलरवरती जाऊन याला 4th नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सिम्पली शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता जी पहिल्या नंबरची इमेज आहे ही वाली, या इमेजवरती सिम्पल तुम्हाला क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण डायलॉग टेक्स्ट ॲड केले या डायलॉग टेक्स्टला शेक इफेक्ट तुम्हाला इथं पेस्ट करून टाकायचा आहे. तर बघू शकता मी सर्व डायलॉग टेक्स्टला इफेक्ट इथं पेस्ट करून टाकतो. तर मित्रांनो तुम्ही जर अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करून द्या आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती आपण अशाच प्रकारे इथे व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर सिम्पली मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. त्याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो जी 2 नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि आता शेक इफेक्ट इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. त्याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेजचे 2 पार्ट केले होते, तर बघू शकता मित्रांनो इथं आपण 2 इमेजचे पार्ट केलेले होते. तर बघू शकता जे आपली ब्लॅक अँड व्हाईट इमेज आहे या इमेजला आपल्याला शेक इफेक्ट इथं पेस्ट करायचा नाही आहे. जी कलरफुल इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली या शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो जे आपण हॅशटॅग एडिटर नावाने एक PNG ॲड केली होती, तर त्या PNGला शेक इफेक्ट इथं पेस्ट करून टाकायचं आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला जे कलरफुल टेक्स्ट आहे त्या टेक्स्टला हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो एवढं झाल्यानंतर आपला व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. तुम्ही इथं तुमच्या चॅनलचा किंवा तुमच्या इंस्टाग्रामचा इथं लोगो ॲड करू शकता. तर सिम्पली मित्रांनो एवढा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला तर तुम्हाला सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशा जे काही इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.